Good afternoon, everyone. PCOE, Scion Hospital, and ITech India welcome all the participants for today's Regional Distance Learning Seminar Series. Today's topic is Introduction to DTG, 10mg, dispersible and scored tablets for CLHIV weighing less than 20 kg. Today's speaker is Dr. Noella Pereira. Ma'am is the consultant with the Pediatric HIV and Telemedicine Unit at Pediatric Center of Excellence, Scion Hospital, Mumbai. We welcome you, ma'am, for today's session and request you to start this session. Good afternoon. I'm Dr. Noella Pereira, and it's nice to see all of you all here online. Today, I'll be talking about the introduction of DTG 10 milligram dispersible and scored tablets for children weighing less than 20 kilos. I will be speaking both in Marathi, English, and Hindi as well. So, आज मी DTG 10 मिलीग्रामचं डिस्पर्सिबल आणि स्कॉड टॅबलेट इंट्रोड्यूस करणार तुम्हाला. आणि ते जेवढं बाळ HIV इन्फेक्टेड आहे आणि ते 20 किलोचं खाली आहे ते हे औषध कसं द्यायचं मी तुला सांगणार. तो हे लेक्चर मध्ये मी काय काय इन्फॉर्मेशन देणार ते फर्स्ट ते आता DTG बेस्ड रेजिम आम्ही CLHIV जे लहान मुलं HIV इन्फेक्टेड आहे ती आता फर्स्ट टाइम डायग्नोज झालं आणि ART अजून सुरुवात नाही केलं तर ते कसं करणार मी तुम्हाला सांगणार. आणि DTG बेस्ड 10 मिलीग्रामचं ART रेजिम आता बाळाला HIV आणि TB दोन्ही को इन्फेक्शन्स आहेत तर ते डोस कसं अडजस्ट करणार. आणि आता बाळाला LPVR वर आहे तर LPVRचं बदलीमध्ये DTG 10 मिलीग्राम कसं सुरुवात करायचं. आता मुलं 20 किलोचं खाली आहे आणि काउन्सिलर आणि केअर गिव्हरला कसं काउन्सिल करायचं हे औषधचं इन्फॉर्मेशन कसं काय द्यायचं. आणि DTG 10 मिलीग्राम सुरुवात केल्यानंतर हे बाळाला मॉनिटर कसं करणार हे सगळं तुम्हाला शिकवणार. तो आमचं गोल ऑफ ART काय आहे, आम्ही ART का देते बाळाला, तो त्यांचं आयुष्य प्रोलॉंग करायचं, पूर्ण करायचं, लाईफ टाइम ART द्यायचं, त्यांचं उंचणं आणि वजन व्यवस्थित ऑप्टिमल ग्रोथ अँड डेव्हलपमेंट प्रमोट करायचं, ते डेव्हलपमेंट व्यवस्थित व्हायचं, व्हायरल सप्रेशन व्हायचं, तर HIV व्हायरसचं रेप्लिकेशन सप्रेस करायचं आम्ही ART देते. आणि ते इम्युन सिस्टम आमच्या आतमध्ये ते सोल्जर आहे या इम्युनिटी आहे ते कसं प्रिझर्व करणार आणि ते बर्डचं इन्फेक्शन रिड्यूस करणार आमचं गोल आहे. आणि क्वालिटी ऑफ लाईफ इम्प्रूव्ह करायचं. हे 5 गोल्स आहे ART स्टार्ट करायचं. मोस्ट इम्पॉर्टंटली लहान मुलाचं ग्रोथ अँड डेव्हलपमेंट खूप इम्पॉर्टंट आहे. ॲज अ पिडियाट्रिशियन आम्ही त्यांचं उंच वजन वाढायचा प्रयत्न करतो, म्हणून आम्ही ART लवकर स्टार्ट करतो. आता ऑप्टिमल ART रेजिमेंट कुठलं द्यायचं बाळाला. आता आम्ही हे नवीन औषध स्टार्ट केलं डॉलिटेग्रेविल 10 मिलीग्रामचं. ते कसं इनिशिएट करायचं, कसं सुरुवात करायचं आणि LPVRचं बदले DTG द्यायचं ते कसं करायचं आणि ते मी तुम्हाला सांगणार. आणि आम्ही DTG का देते, DTG इज अ व्हेरी पोटेंट ड्रग, मीन्स ते खूप प्रभावशाली पॉवरफुल ड्रग आहे. व्हायरल सप्रेशन मेंटेन करायचं खूप छान आहे. आणि आमचं गोल आहे की फर्स्ट लाईन आणि सेकंड लाईन ART ट्रीटमेंट रेजिम त्यांचं ड्युरेशन त्यांचं टाइम प्रोलॉंग करायचं आमचं गोल आहे. दिस ड्रग ऑल्सो सपोर्ट्स अडिअरन्स आणि पिल बर्डन, तुमचं बाळाचं डोस कमी होणार. आता LPVR पहिलेच आम्ही 2 वेळ देते, DTG 10 मिलीग्राम आम्ही एकच वेळ देते आणि ते सोप्या पद्धतीने कमी करणार. आणि DTG 10 मिलीग्रामचं स्कॉड टॅबलेट आहे. आता लहान मुलं ते 20 किलोचं खाली आहे ते कसं इनिशिएट करायचं आणि LPVRचं बदले DTG कसं सुरुवात करायचं ते पण आम्ही डिस्कस करणार. तो DTG डिस्पर्सिबल टॅबलेट इज अप्रूव्ड बाय FDA ने अप्रूव्ह केलं हे गोळी की लहान मुलं 3 किलोचं वर आहे या 4 आठवड्याचं वर आहे आम्ही देऊ शकतो. आता लहान मुलं 3 किलोचं खाली आहे तर आम्ही DTG नाही देऊ शकतो, आम्ही LPVR सिरप देऊ शकतो.
तर जेवढं मुलं 3 किलोचं वजन आहे आणि मीन्स 1 महिन्याचं वय आहे ते आम्ही DTG चालू करू शकतो. आणि DTG इज व्हेरी सुपिरियर टू LPVR, मीन्स त्याचे पॉवर जास्त होतं. इट ऑल्सो रिड्युसेस द पिल बर्डन, मीन्स ते डोस कमी आहे. तसं मी म्हणलं की LPVR 2 वेळ द्यायचं, आता DTG 10 मिलीग्राम फक्त एकच वेळ द्यायचं. आणि ते डिस्पर्सिबल आणि स्कॉड टॅबलेट आहे. ते डिस्पर्सिबल म्हणजे ते पाणीमध्ये विरघळून देऊ शकतो, आणि स्कॉड टॅबलेट आहे मीन्स हे DTGचं गोळी आहे. तुम्ही बघू शकतो एक एक लाईन आहे इकडे, मीन्स लाईन आहे म्हणून तुम्ही तोडू शकतो, ते स्कॉड टॅबलेट म्हणतो याचं. आणि पिल बॉक्समध्ये, आता ह्याचं बॉक्समध्ये तुम्ही बघू शकतो की 30 टॅबलेट एक पिल बॉक्समध्ये आहे. आणि आता बाळाला TB आणि HIV दोन्ही आहे, तो DTGचा डोस आम्ही ट्वाइस अ डे, दिवसमध्ये 2 वेळ द्यावं लागते, ॲज पर बॉडी वेट. जसं बाळाचं वजन वाढशील तसं डोस वाढणार. तो ते ॲडव्हान्टेज आहे DTG ॲज कम्पेअर टू LPVR. आता तर ART कसं इनिशिएट करायचं? आता बाळाला आता डायग्नोज केलं आणि ART आता सुरुवात नाही केलं, तर फर्स्ट वी हॅव टू कन्फर्म करायचं ते HIV इन्फेक्शन. आता 18 महिन्याचं खाली आहे, आम्ही व्हायरोलॉजिकल टेस्टिंग करतो, PCR DNA टेस्टिंग करतं. आता 18 महिन्याचं वर आहे, आम्ही सिरोलॉजिकल टेस्टिंग करतो, मीन्स अँटीबॉडी टेस्टिंग करतो. इन्फेक्शन कन्फर्म केल्यानंतर आम्ही पहिलं बाळाला स्टेबलाइज करायचं. तर काहीतरी काही इन्फेक्शन आहे, त्यांना ऑपॉर्च्युनिस्टिक इन्फेक्शन आहे, आम्ही पहिलं त्यांचं ट्रीटमेंट करायचं, बाळाला स्टेबलाइज करायचं. आणि सायमल्टेनियसली बेसलाईन इन्व्हेस्टिगेशन करायचं, CD4 टेस्टिंग, CBC, LFT, RFT, लिपिड प्रोफाईल, ब्लड ग्लुकोज, कॉक्स वर्कअप, CB नॅट, चेस्ट एक्सरे, USG ॲब्डॉमिन, 2D एकोचं गरज आहे, अँड ऑफ्थॅल्मॉलॉजिकल मीन्स डोळ्याचा तपास करायचा की CMV रेटिनायटिस नाही आहे. हे सगळं बेसलाईन टेस्टिंग अँड इन्व्हेस्टिगेशन केल्यानंतर आम्ही बाळाचं वजन बघावं लागते. आता बाळाचं वजन 20 किलोचं खाली आहे, आम्ही ALDTG मीन्स ॲबॅकविर, लॅमिवुडिन आणि डॉलिटेग्रविर 10 मिलीग्राम चालू करायचं. आणि बाळाचं वजन 20 ते 30 किलो मध्ये आहे, तर आम्ही ALDTG 50 मिलीग्राम चालू करायचं, मीन्स ॲबॅकविर, लॅमिवुडिन आणि डॉलिटेग्रविर 50 मिलीग्रामचं गोळी द्यावं लागतील. आणि बाळाचं वय 10 वर्षाचं वर आहे, त्याचं बॉडी वेट बघायचं. आता 30 किलोचं खाली आहे, तो आम्ही ALDTG 50 मिलीग्राम चालू करणार. आणि 30 किलोचं वर आहे आणि काय रिनल प्रॉब्लेम म्हणजे किडनीचं काय प्रॉब्लेम नाही, तर आम्ही TLD, टिनोफोविर, लॅमिवुडिन आणि डॉलिटेग्रविरचं फिक्स डोस कॉम्बिनेशनचं गोळी द्यायचं. आणि बाळाला 30 किलोचं वर आहे, बट काय किडनीचं प्रॉब्लेम आहे, ते बाळाला आम्ही ALDTG स्टार्ट करायचं, DTG 50 मिलीग्रामचं. अँड डोसेजेस ॲज पर डोसेस चार्ट, मी नंतर तुम्हाला दाखवणार ते पीडियाट्रिक डोसेस चार्ट, ते फॉलो करायचं, ते कुठला डोस द्यायचा बाळाला. बट दिस इज द रेजिम टू स्टार्ट ART इन अ ART नाईव्ह पेशंट, म्हणजे जेवढ्या बाळांनी ART सुरुवात करायचं, तो हे प्रोटोकॉल फॉलो करायचं. आता तुम्हाला ट्रान्झिशन करायचं, मीन्स LPVRचं बदले DTG 10 मिलीग्राम कसं करायचं. आता बाळाचं वजन 20 किलोचं कमी आहे, आणि तुम्ही 6 महिन्यामध्ये ART स्टार्ट केलं, मीन्स ऑलरेडी ऑन ART, पण 6 महिन्या मध्ये तुम्ही ART सुरुवात केलं, तर ते बाळाला व्हायरल लोड टेस्टिंग करायचं गरज नाहीये. तुम्ही डायरेक्टली LPVRचं बदले DTG 10 मिलीग्राम देऊ शकतो, अँड यू कंटिन्यू ॲबॅकविर अँड लॅमिवुडिन. आणि DTG 10 मिलीग्रामचं डोस कसं कॅल्क्युलेट करायचं ते मी तुम्हाला नंतर सांगणार, ते डोसेस चार्ट आहे, ते फॉलो करायचं. आणि LPVRचं बदली तुम्ही DTG सुरुवात केल्यानंतर 6 महिन्यानंतर तुम्ही फर्स्ट व्हायरल लोड टेस्टिंग करावं लागते. तर बघायचं ती हे रेजिमेन सूट होतं, व्हायरल सप्रेशन होणार या नाही, ते बघायचं. आणि 6 महिन्यानंतर ट्रान्झिशन केल्यानंतर 6 महिन्यानंतर व्हायरल लोड टेस्टिंग करायचं. आणि त्यांचं पुढे तुम्ही नॉर्मल गाईडलाईन्स, ॲज पर गाईडलाईन्स व्हायरल लोड टेस्टिंग मॉनिटरिंग करायचं, मीन्स वर्षभर ते व्हायरल लोड टेस्टिंग करावं लागते. आणि आता
बाळाला 6 महिन्याचं वर तुम्ही ART दिलं होतं बाळाला. ऑलरेडी 1 वर्ष बाळाला ART घेते. AL-LPVR वर आहे, 20 किलोचं खाली आहे. या 6 महिन्याचं वर ART खायलं बाळाला. तो तेव्हा तुम्ही व्हायरल लोड टेस्टिंग करावं लागतील. आणि हे व्हायरल लोड रिझल्ट गेला 3 महिन्याचं रिझल्ट हवाय. ट्रान्झिशन डिसिशन घ्यायचं. आता ते व्हायरल लोड 3 महिन्यामध्ये तुम्ही केलं आणि व्हायरल लोड सप्रेस्ड आहे, मीन्स 1000 कॉपीज कमी आहे, तर तेव्हा आम्ही LPVRचं बदले DTG देऊ शकतो. आता बाळ AL-LPVR घेते तर ते AL-DTG करू शकतो. ZL-LPVR घेते तर ZL-DTG 10 मिलीग्रॅम देऊ शकतो. तो हे 10 मिलीग्रॅम DTG LPVRचं बदले सुरुवात करू शकतो. आणि DTGचा डोस आम्ही पीडियाट्रिक डोसेस चार्ट बघून त्यांचं डोस लिहायचं. आता व्हायरल लोड अनसप्रेस नाही आहे, व्हायरल लोड हाय आहे, 1000चं कॉपीचं वर आहे, तर ते बाळ आम्ही पहिलं EAC वर ठेवायचं. इन्हॅन्स्ड अडिअरन्स काउन्सिलिंग करून सेम रेजिमेन AL-LPVR या ZL-LPVR कंटिन्यू करायचं. आणि AAC वर ठेवून त्यांचा अडिअरन्स 95% वर आहे 3 महिन्यासाठी, तेव्हा आम्ही 3 महिन्यानंतर व्हायरल लोड टेस्टिंग करायचं. आणि ते व्हायरल लोड टेस्ट रिझल्ट आम्ही PCOE ला रेफर करून सासेप गायडन्स घेऊन आम्ही LPVRचं बदले DTG 10 मिलीग्रॅम सुरुवात करू शकतो. तो तुम्ही स्वतःच मनावर स्वतःचं डिसिशन नाही घ्यायचं. PCOE या सासेप डिसिशन घेऊन LPVRचं बदले DTG सुरुवात करायचं. बिकॉज द व्हायरल लोड इज अनसप्रेस, व्हायरल लोड हाय होतं म्हणून. तर ते थोडंसं लक्षात ठेवायचं. हे पीडियाट्रिक डोसेस चार्ट आहे. आता तुम्ही खाली बघू शकतो, हे DTG 10 मिलीग्रॅमचं स्कॉड डिस्पर्सिबल टॅबलेट आहे. आता बाळाचं वजन 3 ते 6 किलोचं मध्ये आहे, तो 0.5 गोळी टॅबलेट द्यायचं. 6 ते 10 किलो मध्ये आहे तो 1.5 गोळी. 10 ते 14 किलोचं मध्ये आहे तो 2 गोळी. आणि 14 ते 20 किलो मध्ये आहे ते 2.5 गोळी द्यायचं. हे पूर्ण चार्ट तुम्ही एक प्रिंटआउट काढून तुमचं कन्सल्टेशन रूम नाही तर काउन्सिलरचं रूम मध्ये या कुठेतरी तुमचं OPD मध्ये ठेवायचं. दिस सर्व्स ॲज अ रेडी रेकनर फॉर ऑल डोसेजेस, म्हणजे AL आणि बाकीचं गोळी पण डोसेजचं गरजा आहे ते ते हे डोसेज चार्ट तुमचं नॅको गाईडलाईन्सचं बुकमध्ये दिलं होतं आणि इट इज अवेलेबल ऑन इंटरनेट. बट हे स्क्वॉड टॅबलेटसाठी हे डोसेज चार्ट वापरायचं. आता आम्ही बाळाला असं LPVRचं बदले DTG कसं ट्रान्झिशन करायचं. आता बाळाचं वजन 20 किलोचं कमी आहे आणि बाळ AL-LPVR घेते आणि ते त्यांचं व्हायरल लोड 3 महिन्यामध्ये सप्रेस्ड आहे, मीन्स लेस दॅन 1000 कॉपीज पर ml आहे. तर तुम्ही AL-DTG वर ठेवू शकतो हे बाळ, मीन्स LPVRचं बदले DTG 10 मिलीग्रॅमचं स्कॉड टॅबलेट सुरुवात करू शकतो. आता व्हायरल लोड अनसप्रेस्ड आहे आणि HB9चं वर आहे, तर ZL-DTG वर ठेवायचं बाळाला. आणि HB9 ग्रामचं खाली आहे तर तुम्ही AL-LPVRचं बदले AL-DTG वर ठेवू शकतो बाळ. बट हे ट्रान्झिशन टू विथ गायडन्स ऑफ PCOE और सासेप घ्यावं लागते. आणि बाळाला ZL-LPVR वर आहे आणि व्हायरल लोड सप्रेस्ड आहे, तर तुम्ही LPVRचं बदले DTG 10 मिलीग्रॅम देऊ शकतो. आता व्हायरल लोड अनसप्रेस्ड आहे आणि ऑलरेडी बाळाला अबॅकवीर ऑलरेडी खायलं अगोदर, या हायपर सेन्सिटिव्हिटी झालं, ॲलर्जिक रिॲक्शन झालं बाळाला पहिलं, तो ते बाळाला तुम्ही ZL-DTG वर ठेवावं लागते. LPVRचं बदले DTG चालू करू शकतो आणि ZL सेम ठेवायचं, बिकॉज चाइल्ड इज ऑलरेडी डेव्हलप सम रिॲक्शन और इज ऑलरेडी एक्सपोज टू अबॅकवीर. आता ते बाळ अबॅकवीर नाही घेतलं अगोदर तर तुम्ही आता ZL-LPVR चं बदले AL-DTG घेऊ शकतो. बट दिस हॅज टू बी डन विथ सासेप गायडन्स. म्हणून ते आम्हाला रेफर करून बाळाला PCOE मध्ये रेफर करून सासेपचं गायडन्स घेऊन औषध बदली करायचं, बिकॉज व्हायरल लोड अनसप्रेस्ड आहे, मीन्स व्हायरल लोड हाय आहे म्हणून. आता डोसेज डोसेज बघावे लागतील. आता बाळाचं वजन 3 ते 5.9 किलो आहे
आम्ही 8-10 गोळी DTG 10 मिलीग्रामचं देते वन्स अ डे, मीन्स दिवसमध्ये एकच वेळ देते. आता 6 ते 9.9 किलोचं वजन आहे तर 1.5 किलो द्यायचं. 10 ते 13.9 किलो आहे तर 2 गोळी द्यायचं. आणि 14 ते 19.9 किलो आहे तर 2.5 गोळी द्यायचं. एक लक्षात ठेवायचं की DTG AL6030 आणि ZL6030चं डोसेस सगळं सेम आहे. फक्त 3 ते 6 किलोचं मध्ये तेवढं वजन आहे ते DTG 8-10 गोळी द्यायचं. बाकी AL या ZL एकच गोळी द्यायचं, ते लक्षात ठेवायचं. दुसरं गोष्ट ती DTG दिवसमध्ये एकच वेळ द्यायचं, बाकीचं गोळी दिवसमध्ये 2 वेळ द्यायचं. आणि DTG 50 मिलीग्रॅम एक फिल्म कोटेड टॅबलेट आहे, मीन्स याचं कोटिंग होतं, बाहेरचं एक फिल्म कोटिंग होतं. आणि त्यांचं पॉवर आणि 3 गोळी 10 मिलीग्रॅमचं पॉवर सेम होतं. तर 10 मिलीग्रॅमचं गोळी इज मोर पॉवरफुल देन देअरफॉर फक्त 3 गोळी मॅच होतं 50 मिलीग्रॅमचं गोळी. 3 गोळी 10 मिलीग्रॅमचं मॅच होतं 50 मिलीग्रॅमचं फिल्म कोटेड टॅबलेट. हे थोडंसं लक्षात ठेवा, बिकॉज आता 50 मिलीग्राम तुमचं सेंटरमध्ये नाही आहे आणि तुम्ही 10 मिलीग्राम द्यायचं बाळाला अडल्ट डोसेससाठी 20 किलोचं वर आहे, तर 3 गोळी फक्त द्यायचं, नॉट 5 गोळी. ते थोडं लक्ष ठेवायचं. आणि बाळाला HIV आणि TB दोन्ही इन्फेक्शन आहे, तर डोस कसं ऍडजस्ट करायचं. आता 3 ते 5.9 किलोज आहे ते 8-10 गोळी दिवसमध्ये 2 वेळ द्यायचं. 6 ते 10 किलोचं वजन आहे ते 1.5 गोळी 2 वेळ द्यायचं. 10 ते 14 किलो आहे ते 2 गोळी 2 वेळ द्यायचं. आणि 14 ते 20 किलो आहे ते 2.5 गोळी 2 वेळ द्यायचं. आणि 20 किलोचं वर आहे ते फिल्म कोटेड 50 मिलीग्रामचं एक गोळी 2 वेळ द्यायचं. तर ते थोडंसं लक्षात आहे, बिकॉज ते AKT मध्ये रायफॅम्पिसिनचं गोळी DTGचं पॉवर कमी करतं, म्हणून आम्ही DTG 2 वेळ देते. आता TB आहे बाळाला आणि AKT कॅटेगरी 1 AKT वर आहे बाळाला, तर DTG 2 वेळ द्यायचं. आणि DTGचं डोस आता तुम्ही AKT बंद केलं, रायफॅम्पिसिन बंद केलं, त्यांच्या नंतर 2 आठवड्यासाठी DTGचं डोस 2 वेळ द्यावं लागतील आफ्टर द लास्ट डोज ऑफ रायफॅम्पिसिन. सो आज तुम्ही AKT बंद केलं तर 2 आठवड्यासाठी DTG 2 वेळ द्यायचं आणि त्यांच्या नंतर DTG एकच वेळ द्यायचं. आणि पेशंट ड्रग रेझिस्टंट TB वर आहे तर तेव्हा देर इज नो चेंज इन DTG, मीन्स DTGचं डोस सेम होणार, एकच वेळ होणार, बिकॉज ड्रग रेझिस्टंट TB केसेसमध्ये आम्ही रायफॅम्पिसिन नाही देते म्हणून. आता काउन्सिलरचं मीन्स रोल आहे की केअर गिव्हर कसं काउन्सिल करायचं. तर पहिलं एक गोष्ट सांगायचं की ART पूर्ण आयुष्यभर द्यायचं, लाईफ टाइम द्यायचं. अडिअरन्स थोडंसं काळजी घ्यावं लागतील आणि व्हायरल सप्रेशन गरज खूप आहे. आणि DTG 10 मिलीग्रामचं बेनिफिट सांगायचं, ते इफेक्टिव्ह आहे, सेफ आहे, सोप्या पद्धतीने कमी करण्यामुळे आम्ही 10 मिलीग्रामचं DTG देणार. केव्हा केव्हा रेअर साईड इफेक्ट्स होतात, तर झोप येत नाही बाळाला, या थकल्यासारखं वाटतं, या डोकं दुखतं, या रॅश आहे, असं काही साईड इफेक्ट्स आहे तर लगेच रिपोर्ट करायचं. मीन्स PCOE या तुमचं MSACSला MDACSला सांगायचं की असं असं साईड इफेक्ट्स आम्ही बघितलं आमच्या बाळाला. आणि वेट गेन होऊ शकतील. आता DTG सुरुवात केल्यानंतर थोडेसे वेट गेन होऊ शकतील बाळाला, दॅट इज व्हेरी नॉर्मल. म्हणून त्याला एक्सरसाइज, न्यूट्रिशनल काउन्सिलिंग थोडं द्यायचं. तुम्ही बाहेरचं जेवण खायचं नाही, फक्त घरीचं जेवण खायचं, एक्सरसाइज, व्यायाम थोडंसं हवं आहे, ते सगळं सांगायचं गरज आहे. आणि औषध कसं द्यायचं मी नंतर एक व्हिडिओ दाखवणार आणि तुम्हाला सांगणार कसं मीन्स कसं प्रिपरेशन करायचं. अँड डोस इज बेस्ड ऑन वेट, मीन्स त्यांचं डोस वजनाप्रमाणे आम्ही अडजस्ट करायचं. तर तसं डोस वाढणार, वजन वाढणार तेव्हा डोस पण वाढणार. आणि केव्हा DTG आणि मल्टीविटमिनचं इंटरॅक्शन होतं, तो म्हणून आता ते टायमिंग थोडंसं फिक्स करायचं. आता तुम्ही मल्टीविटमिन्स, कॅल्शियम, आयरन या काय अँटासिड्स द्यायचं, तो DTG 2 तास अगोदर या 6 तास नंतर द्यावं लागतील, बिकॉज DTG द अब्झॉर्प्शन ऑफ DTG इज रिड्यूस्ड बाय दीज सप्लिमेंट्स, म्हणून दोन्ही सोबत नाही द्यायचं. आता तुम्ही DTG सकाळी देतं या संध्याकाळी देतं,
देन दुपारी तुम्ही जेवल्यानंतर हे आयरन या कॅल्शियमचं मल्टीव्हिटॅमिनचं सप्लिमेंट्स घेऊ शकतो. तो ते थोडंसं लक्षात ठेवायचं. आता DTG 10 मिलीग्रॅमचं डिस्पर्सिबल गोळी कसं द्यायचं? तर पहिलं एक 10 ml चं कप आहे. आता सिरप सेप्रान चालू आहे बाळाला, तर 5 वर्षापर्यंत आम्ही सिरप सेप्रान या सिरप सिप्लिन देतं. ते त्यांच्या सोबत एक कप फार्मासिस्ट देणार तुला. तो ते 10 ml चं कप घ्यावं लागतील. आणि DTGचं गोळी त्याच्यामध्ये टाकून ड्रिंकिंग वॉटर मीन्स स्वच्छ पाणी घ्यायचं, पियायचं पाणी घ्यायचं. ते पाणी उकडलेलं पाणी थंड करून ठेवायचं आणि ते 10 ml पाण्यामध्ये ते गोळी विरघायचं. एक लक्षात ठेवायचं ते काय तुकडा नाही राहायचं. मीन्स विरघळतं तेव्हा मिक्स करायचं, डिझॉल्व्ह करतं तेव्हा काय तुकडा नाही राहायचं. पूर्ण विरघून बाळाला पूर्ण डोस पाजायचा. आणि बाळाचं DTGचं गोळी प्रिपेअर केलं, सस्पेन्शन ते विरगून प्रिपरेशन केल्यानंतर 30 मिनिट्स मध्ये तुम्ही बाळाला हे डोस पाजायचं. डोस पाजल्यानंतर परत ते कप मध्ये परत पाणी टाकायचं की काय उरलं औषध बाळाला द्यावं लागतील, तर परत पाणी टाकून परत ते बाळाला ते पाणी पाजायचं. आता बाळ 5 वर्षाचं वर आहे हे, ते पूर्ण गोळी गिळू शकतो, ते पूर्ण गोळी गिळायचा प्रयत्न करू शकतो. बट आता तुम्ही 2 गोळी द्यायचं बाळाला या 2.5 गोळी, तो एक गोळी गिळायचं, पूर्ण 2.5 गोळी गिळायचं बाळ चोकअप होऊ शकतील. म्हणून एक गोळी गिळायचं, नंतर दुसरं, नंतर तिसरं, तसं डोस आहे तसं द्यायचं. आणि ते टॅबलेट स्कॉड आहे म्हणून तुम्ही असं तोडू शकतो. ते गोळी आहे तर स्कॉड आहे. आणि ती उरलं गोळी ते आता अर्धी गोळी तुम्ही घेतलं, ते राहिलं गोळी तू परत डब्यामध्ये ठेवू शकतो, नेक्स्ट टाइम वापरू शकतो. आता मी एक व्हिडिओ दाखवणार. हे कप आहे, तुम्ही बघू शकतो. एक कप मध्ये 10 ml चं लाईन आहे, ते 10 ml वापरायचं, पाणी वापरायचं, ते विरघायचं, ते गोळी त्याच्यामध्ये विरघायचं. आता मी एक व्हिडिओ दाखवणार. आम्ही हे प्रिपेअर केलं हे PCOE मध्ये की DTG 10 मिलीग्रॅमचं डिस्पर्सिबल टॅबलेट कसं प्रिपेअर करायचं, हे जरा लक्षात ठेवा. Ma'am, excuse me, there's no audio. Can you stop sharing and reshare? Okay. Can you can't hear the video? Uh, you'll have to stop sharing. मैम वहाँ पे शेयर साउंड का ऑप्शन रहेगा. How do you हाँ, एक बार शेयर स्क्रीन कीजिए. just a minute. At the bottom, you will find there are options for audio. Bottom left hand side. जब आप शेयर स्क्रीन पे क्लिक करते हैं तभी. Share sound, okay. Right. Okay, Now you let's- can share. Good afternoon. Yes, Today it's we are clear. going to give a demonstration on how to prepare the DTG 10 milligram spot tablet. असं मला म्हणायचं आहे की आता अर्धा गोळी द्यायचं या एक गोळी या 1.5 गोळी 2.5 गोळी द्यायचं बाळाला. तसं तुम्ही तुमच्या डॉक्टरने प्रिस्क्रिप्शन दिलं, ते गोळी 10 ml पाणीमध्ये डिझॉल्व्ह करा. कुठलाही डोस आहे तर 10 ml मिनिमम पाणी घ्यावं लागते. आता माझा काउन्सिलर शैलेजा डेमॉन्स्ट्रेट करणार. नमस्ते. 10 mg ची गोळी कशी द्यायची हे मी तुम्हाला कृती करून दाखवणार आहे. ते आपण वजनानुसार 14 ते 19.9 ह्यांना 2.5 गोळ्या जातात आहे. त्या 2.5 गोळ्या आपण कशा द्यायच्या हे तुम्हाला, परंतु सगळं व्यवस्थित की एक प्लेट घ्यायची आहे, ते स्वच्छ क्लीन असली पाहिजे. त्याच्यानंतर 10 ml चं जे माप असतं ते आपल्या फार्मासिस्ट तुम्हाला देणार आहे, तर ते फार्मासिस्टकडनं आठवणीने घ्यायचं आहे. आणि मग ते तुम्ही 10 ml चं ते पण स्वच्छ, जेव्हा पण आपण गोळी दिली ती नंतर स्वच्छ धुवून ती व्यवस्थित ठेवायची आहे. नंतर एका ग्लासामध्ये गरम पाणी, उकळून पाणी थंड करून ठेवायचं आहे. नाहीतर तुम्ही गरम पाणी म्हटल्यानंतर गरम पाण्यामध्ये ओतणार ती, तसं नाही, तर थंड पाणी करून ठेवायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते आहे 2.5 गोळ्या.
2.5 गोळ्यानंतर ह्या 2.5 गोळ्या आणि जी अर्धी गोळी असणार ती आपण त्या दुसऱ्या दिवशी वापरायची आहे. आता 2.5 गोळ्या DTG ही कधीही रात्रीची एकदाच द्यायची आहे, 2 टाइम द्यायची नाही. आपण LPVR पॅलेट्स किंवा टॅबलेट हे 2 टाइम देत होतो, परंतु DTG ही एकच टाइम द्यायची आहे. आता ही DTG आपण ह्याच्यामध्ये ठेवून ह्याच्यामध्ये 10 ml पाणी घ्यायचं आहे. आता ती आपाप विरघळते आहे त्याच्यामध्ये आणि एक स्वच्छ क्लीन चमचा, स्वच्छ चमचा घ्यायचा आहे त्याचा, कारण हा जो वरचा भाग असतो तो जाणार नाही, त्याच्यामुळे पाठच्या ह्याच्याने ते मिक्स करायचं आहे. परंतु मी सांगते की सगळ्या आई किंवा पॅरेंट जो कोणी ते पेशंटचे केअर गिव्हर असणार ते खूप घाईमध्ये असतात, त्यांना जॉबला जायचं असतं किंवा शेतावर जायचं असतं, तर त्यांना थोडं सांगायचं की थोडं लवकर तुम्ही उठून बाळाची सगळी तयारी करून. आणि एक गोष्ट अजून एक लक्षात घ्या की आईंना आणि केअर गिव्हरला सांगायचं आहे की हे तयार करून ठेवायचं नाहीये, अर्धा तासच्या आधी त्यांना पाजायचं आहे. किंवा कधी कधी पॅरेंट्स काय करतील, तयार करून ठेवून देतील आणि नंतर अर्धा तास होऊन गेल्याच्या नंतर त्यांना पाजतील. हे बघा, असे घट्टे पण राहिले नाही पाहिजे, ते पूर्ण मिक्स झाले पाहिजे, ते आपल्याला समजलं पाहिजे. बघा आता मी कधी चमच्याने करते तरी त्या लोकांना व्यवस्थित असं घट्ट हाताने धरून असं व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. आता हे मिक्स झालं आहे, ठीक आहे. पण आमच्याकडे बाळ नाही आहे, त्याच्यामुळे मी एक बाउल घेतलाय, त्या बाउलमध्ये मी हे केलं आहे. तरी सुद्धा त्याच्यात थोडंसं राहिलं आहे. आता परत आपण पाणी टाकून दुसऱ्यांदा द्यायचं आहे. त्याचं कारण काय माहिती आहे की मुलाला कंप्लीट डोस जायला पाहिजे. आणि मग परत ते त्याच्यामध्ये थोडंसं राहिलेलं असतं ते पूर्ण, आता जसं आपल्या फार्मासिस्टने सांगितलं आहे की पूर्ण डोस गेला पाहिजे, म्हणून मी ते पूर्ण बघा ह्याच्यामध्ये काहीच राहिलं नाहीये. हा पूर्ण परत बाळाला पाजायचा आहे. आणि एक गोष्ट सांगते, LPVR हे कडू लागत होतं, परंतु ह्याची चव खूप गोड आहे, स्ट्रॉबेरी सारखी आहे. आम्ही सगळ्यांनीच चव घेतली आहे त्याची, त्याच्यामुळे मला तर ते गोड लागले आहे. आणि आमच्या मॅडमनी पण हे बघा काहीच राहिलं नाहीये त्याच्यामध्ये, पूर्ण बाळाला डोस गेला आहे. असंच बाळाला आपल्या आणि काउन्सिलर, फार्मासिस्ट आणि डॉक्टर यांनी डेमो दाखवला तरी चालेल, नाही तर आमचा व्हिडिओ दाखवला तरी चालेल. ओके, थँक्यू. काय शंका आहे, काय डाऊट्स आहे, काय विचार करायचं की मला काय शंका आहे तुम्ही चॅट बॉक्स मध्ये येऊ शकतो, नाही तो पार्टिसिपंट्सना माईक ऍक्सेस दिलेला आहे. कुणाला काही आता प्रश्न विचारायचा असेल तर विचारू शकता. प्लीज अनम्यूट करा. Hello. Hello. yes Good afternoon, Madam. Dr. Prabhakar here, JJ Hospital. गुड आफ्टरनून डॉक्टर प्रभाकर. मैडम ये जो प्रिपरेशन इन्होंने जो बताया है, she has definitely shown it in a very simple language that could be understood. Can that be done in pediatric cases for all the drugs? I will come to that. We can dissolve AL along with DTG, but if we are dissolving AL with DTG, then the quantity of water should be more. If you're taking only DTG, then it's 10 ml. If you're taking AL plus DTG, then it should be 20 ml. So yes, you can do that for other, but provided the tablet is dispersible and can be dissolved in water. If it is a film coated tablet, for example, 50 milligrams of DTG is film coated, that cannot be dissolved in water. So the tablet has to be dispersible. Means it has to be a pediatric formulation specifically mentioning that it is dispersible. Then yes, it can be dissolved in water. Okay. So dispersible can be dissolved. The only thing is the quantity of water differs. Do you mean to say in pediatric cases, madam?
No, so 10 ml is what is recommended for DTG, 10 milligrams. Okay. If you want to take AL, for example, abacavir-lamivudine, then you take an additional 10 ml for AL. 10 ml of okay, understood. Thank you. Most welcome. Dr. Bhagyashree ma'am, unmute करणार please. Good afternoon, ma'am. Good afternoon, Bhagyashree. Am I audible, ma'am? Yes, definitely. Go ahead. Yeah, ma'am. If we have to start dolutegravir in a pediatric patient, and if we have a family history of diabetes amongst the parents, then what special care should we take while starting DTG in such cases? So you can check the blood sugar of the child, the fasting blood sugar, and if the blood sugar level of the child is normal, and I think it is safe to start DTG, because the only thing you need to rule out is juvenile diabetes, which is quite rare. If the parents have type 2 diabetes that is its onset is later on in life, then the child is unlikely to have diabetes at that age. So DTD, dispersible tablet, is given to children, and if you have ruled out diabetes, then it is a safe drug to be given at that age. Okay, thank you, ma'am. Blood sugar, baseline blood sugar can be done to test. We'll come to that. Okay, thank you, ma'am. Most welcome. Should we go ahead with any more questions? आणि काय प्रश्न विचार करायचा? कुणाला अजून काही प्रश्न आहेत का? अनम्यूट करू शकता किंवा मग आपण सेशनच्या शेवटी घेऊया. तुम्ही चॅट बॉक्स मध्ये लिहिलेत तरी चालतील प्रश्न, मग आपण शेवटला घेऊया. मॅम, वी कॅन कंटिन्यू. Somebody is requested for the video. Yes, definitely. I will, I think, to Shweta, maybe you can disseminate the video to the participants. Yes, ma'am. कोणाला विचार केला की व्हिडिओ हवाय. Yes, definitely. We are happy to share it. आता एक गोष्ट लक्षात ठेवायचं, आता तुमचं बाळ दुसरं काय औषध चालू आहे, आता कार्बामाझेपिन या फेनिटोइन या फिनोबाप्रिटोन या काहीतरी काय अँटी एपिलेप्टिक्स या अँटी कन्व्हल्सन काय औषध आहे, दीज कॅन इंटरॅक्ट. मीन्स हे याचं पॉवर आणि डीटीजीचं आमचं 10 मिलीग्रॅमचं पॉवर मॅच नाही होतं, इंटरॅक्ट होऊ शकतील. तो आता बाळ कार्बामाझेपिनचं औषध घेते आहे, तो तुम्ही डीटीजी 2 घ्यावं लागतील, सकाळी आणि संध्याकाळी. Because carbamazepine reduces the absorption of DTG, म्हणून DTGचा डबल डोस द्यावा लागतील. मीन्स 2 वेळ 12-12 तासाला द्यावं लागतील. सेम थिंग विथ फिनोटोइन आणि फिनोबार्बिटॉल. आता ते औषध चालू आहे, तुम्ही डॉक्टर विचार करू शकतो, हे औषध बदली करू शकतो, बिकॉज हे दोन्ही औषध फिनोटोइन आणि फिनोबार्बिटॉल DTGचं इफेक्ट कमी करतं. तो आता बदली करू शकतो, वेल अँड गुड. आता बदली नाही करू शकतो, DTG 2 वेळ द्यावं लागतील, सकाळी आणि संध्याकाळी. आणि मी मगाशी सांगितलं की अँटासिड्स, मल्टीविटमिन्स आणि सप्लिमेंट्स हे पण इंटरॅक्ट करतं डीटीजीवर. तो डीटीजी 2 तास अगोदर नाही तर 6 तास नंतर घ्यावं लागतील. आता मल्टीविटमिन्स, आता डीटीजी तुम्ही सकाळी घेते या संध्याकाळी घेते, तर दुपारी तुम्ही अँटासिड्स, मल्टीविटमिन, सप्लिमेंट्स वगैरे सगळं घेऊ शकतो. आणि कॅटेगरी 1 AKT वर आहे, रायफॅम्पिसिन बेस्ड AKT वर आहे, अँटी ट्युबरक्लो ट्रीटमेंट वर आहे, तो डीटीजी 2 वेळ द्यावं लागतं. आणि अँटी मलेरियल्स कधी ॲमोडायक्विन पण इंटरॅक्ट करतं. तो आता डॉक्टरने प्रिस्क्राईब केलं तर डॉक्टरला रिक्वेस्ट करू शकतो की हे औषध बदली करायचं, ॲमोडायक्विन. इट इज अन अँटी मलेरियल एजंट. हे 4-5 ड्रग्स इंटरॅक्ट करतात डीटीजीवर, ते थोडंसं लक्षात द्यावं लागतं. आता एक प्रिस्क्रिप्शन रायटिंग प्रॅक्टिस आहे सगळं डॉक्टर्स अँड काउन्सिलर्स. तर 6 वर्षाचं हे ड्रग चार्ट राईट साईडवर आहे, ते रेफर करून तुम्हाला उत्तर द्यावं लागतील. तो 6 वर्षाचं बाळ आहे, 13 किलो आहे, हेमोग्लोबिन 8 ग्राम आहे आणि CD4 500 आहे. तो मला सांग, कुठलं औषध सुरुवात करणार हे बाळाला, आणि डोस तुम्ही औषधचा डोस पण हवाय. तो आता तुम्ही प्रिस्क्राईब करायचं, तो कसं प्रिस्क्राईब करणार? 6 वर्षाचा मुलगा, 13 किलो, मेल चाइल्ड, HB 8 ग्रामचा आहे आणि CD4 काउंट 500 आहे.
तर तुम्ही चॅट बॉक्स वर लिहू शकतो तुम्ही कुठलं औषध चालू करणार आणि कुठला डोस देणार. इट्स क्वाइट सिम्पल. तुम्ही ड्रग चार्ट रिफर करून तुम्ही सांगू शकतो. 6 वर्षाचा मुलगा आहे, 13 किलो आहे, 20 किलोचं कमी आहे, कुठलं औषध चालू करणार. ओके, ALDTG, ALD. तुम्हाला ALचा डोस हवाय आणि DTGचा डोस हवाय. ALDTG is correct, but डोस पण हवाय. ALचा डोस किती होतं आणि DTGचा डोस किती होतं. AL twice and DTG 2. Okay. Very good. AL twice आणि DTG 10 milligrams 2.5. The child's weight is 13 kilos. Do you still want to give 2.5? Correct. Somebody, Dr. Saiji is very good, Dr. Saiji. Okay, so that's right. So AL 60-30चं 2 गोळी सकाळी संध्याकाळी द्यावं लागतील आणि DTG 10 मिलीग्रामचं 2 गोळी once a day. Remember AL 2 वेळ देते, DTG 10 मिलीग्राम फक्त एकच वेळ देते 2 किलो as per the chart. आणि ही हेमॅटिनिक सिरप द्यावं लागतील बिकॉज HB इज लो. 10 ग्रामचं खाली आहे तर तुम्ही हेमॅटिनिक सिरप द्यावं लागतील. आता 7 वर्षाचं बाळ आहे, 19 किलो आणि त्यांचं HB 9 ग्राम आहे, CD4 काउंट 300 आहे, नो ऑपॉर्च्युनिस्टिक इन्फेक्शन्स. तो हे मुलीला काय देणार, कुठलं औषध देणार आणि डोस किती देणार. ओके, AL 2 सकाळी 2 संध्याकाळी. ZL का द्यायचं, मीन्स हे सुरुवात करायचं. तुम्ही ZL देणार या AL देणार. DTG dose is correct, but anything more? CD4 count कमी आहे. Very good. Very good. सो आम्ही AL 60-30चं 2.5 गोळी सकाळी संध्याकाळी देणार. DTGचं 10 मिलीग्राम 2.5 गोळी देणार एकच वेळ आणि कोट्रामॉक्सोझॉल सिंगल स्ट्रेंथ एकच वेळ द्यायचा. अँड बिकॉज द चाइल्ड इज अॅनिमिक, हेमोग्लोबिन कमी आहे म्हणून FSFEचं गोळी पण देणार once a day. व्हेरी गुड. आता 3 वर्षाचं बाळ आहे, 9 किलो आहे, मुलगा आहे, तुमच्याकडे HB नाही अवेलेबल नाही आहे, फक्त CD4 काउंट आहे, 400 सेल्स आहे CD4 काउंट मध्ये, नो ऑपॉर्च्युनिस्टिक इन्फेक्शन. तो हे बाळाला कुठलं औषध देणार आणि डोस किती देणार. Sorry, I gave out the answer very quickly. Oops. आता हे बाळाला ART सुरुवात करायचं, तो एक गोष्ट लक्षात ठेवायचं, तुम्ही सुरुवात करायचं तर AL DTG करायचं, ZL नाही करायचं. ऍज पर गाईडलाईन्स
AL-DTG is the drug of choice. Very good, Dr. Walter. AL twice a day and DTG. The बाळाचं वजन 9 किलो आहे. The weight of the child is 9 kgs. Just keep in mind. Okay. AL 1.5 and twice a day. Very good. DTG 1.5. Very good. सो एएलचं गोळी तुम्ही 1.5 गोळी 60-30चं 1.5 गोळी दिवसमध्ये 2 वेळ देणार आणि 10 मिलीग्रामचं DTG 1.5 गोळी एकच वेळ द्यायचं आणि सिरप कोट्रामॉक्सोझॉल 5 ml द्यायचं. बिकॉज हे बाळ 3 वर्षाचं आहे, ते 5 वर्षापर्यंत आम्ही कोट्रामॉक्सोझॉल सिरप द्यावं लागते. सो दिस वॉज द करेक्ट. आता ते 4.5 महिन्याचं बाळ आहे, लहान आहे, इन्फंट आहे, HIV इन्फेक्ट झालं, आता न्यूली डायग्नोज पेशंट आहे, वजन 4 किलोचं आहे. देर इज नो एव्हिडन्स ऑफ ऑपॉर्च्युनिस्टिक इन्फेक्शन. हे लहान मुलाला तुम्ही कुठलं औषध देणार आणि डोस किती देणार? 4.5 महिन्याचं बाळ आहे, वजन 4 किलोचं आहे. व्हेरी गुड डॉक्टर वॉल्टर, व्हेरी गुड. तो हे बाळाला आम्ही AL DTG 10 मिलीग्राम देणार. AL 1 टॅबलेट ट्वाइस अ डे आणि DTGचं 10 मिलीग्रामचं अर्धा गोळी द्यायचं. आता हे गोळी मी ऑलरेडी डेमॉन्स्ट्रेट केलं, ते स्कॉट टॅबलेट आहे, म्हणून तुम्ही अर्धा गोळी हे स्कॉट टॅबलेटचा अर्धा गोळी तुम्ही तुटू शकतो. आणि सिरप कोट्रामॉक्सोझॉल 2.5 ml वन्स अ डे. एक गोष्ट लक्षात ठेवायचं, हे 10 मिलीग्रामचं गोळी फक्त 3 किलोचं वर देऊ शकतो. आता बाळाचं वजन 3 किलोचं कमी आहे, आता मॅलनरिश बाळ आहे आणि ती 2.5 किलो या 3 किलोचं कमी आहे, तर तेव्हा तुम्ही LPVR सिरप मागावं लागतील. DTG 10 मिलीग्रामचं गोळी 3 किलोचं कमी आहे तर नाही देऊ शकतो, तर तेव्हा तुम्ही LPVR सिरप द्यावं लागतील. AL देऊ शकतो बट LPVR सिरप द्यावं लागतो, ते थोडंसं लक्षात ठेवायचं. आता तुम्ही DTG चालू केलं, DTG 10 मिलीग्राम, तर तुम्ही कसं मॉनिटर करणार हे बाळ? तो दर OPD विजिटमध्ये तुम्ही त्यांचं वजन आणि त्यांचं हाईट, उंच आणि वजन दोन्ही मॉनिटर करणार, त्यांचं न्यूट्रिशन मॉनिटर करणार आणि हे उंच आणि वजन तुम्ही ग्रोथ चार्टमध्ये प्लॉट करणार आणि त्यांचं डेव्हलपमेंटल प्रोग्रेस पण बघणार. तुम्ही कसं आता बाळ चालतं, फिरतं, उभी राहतं, बोलतो, ऐकतो, अभ्यास कसं करते, ते सगळं लक्ष ठेवावं लागतील. 4S स्क्रीनिंग पण करावं लागतील, ती TB आहे या नाही. ते 4S मध्ये फीवर, कॉफ, वेट लॉस ऑर कॉन्टॅक्ट विथ TB हे 4 गोष्ट बघाव्या लागतील दर OPD बेसिस मध्ये. आणि क्लिनिकल मॉनिटरिंग फॉर एनी ऑपॉर्च्युनिस्टिक इन्फेक्शन, आता काय इन्फेक्शन आहे, CMV रेटिनायटिस आहे या काय TB आहे वगैरे, ते सगळं बघावं लागतील. ट्रीटमेंट अडिअरन्स, दिस इज मेनली फॉर एव्हरी सिंगल चाइल्ड. ती आता गोळी औषध व्यवस्थित घेते, टाइम टू टाइम घेते या नाही घेते, हे सगळं बघावं लागतील. आणि जसं बाळाचं वजन वाढणार तसं ARVचा डोस पण कॅल्क्युलेट करावं लागतील. तर डोसेज चार्ट वापरायचं आणि ARVचा डोस कसा आहे ते बघावं लागते. हे ग्रोथ चार्ट आहे, हे ग्रोथ चार्टवर हाईट आणि वेट, वजन आणि उंची प्लॉट करायचं. आता काय स्पेशल सिनारियोज आहे काय? एनी क्वेश्चन्स टिल नाव? बिकॉज देन विल टॅकल सम स्पेशल सिनारियोज. काय प्रश्न विचार करायचं या DTGचं काय शंका आहे? Otherwise we'll go on to this 2-3 special scenarios. तो आता व्हायरल लोड टेस्टिंग तुम्ही नाही केलं 3 महिन्यामध्ये आणि तुमच्याकडे LPVRचं स्टॉक आउट आहे. बरंच फोन कॉल्स आम्ही PCOE मध्ये येते की आमच्याकडे LPVR अजिबात नाहीये, पेलेट्स पण संपलं, LPVR टॅब्लेट्स पण नाही भेटलं, काय करायचं?
तो असं इमर्जन्सी सिच्युएशन्स, आता LPVR नाही आहे आणि बाळ AL LPVR वर आहे, तुम्ही LPVR चा बदले DTG देऊ शकतो. तो LPVR चं AL DTG करू शकतो ऑन एन इमर्जन्सी बेसिस, बिकॉज तुमचं स्टॉक आउट झालं, LPVR चं स्टॉक आउट झालं. आणि हे बाळाला आता तुम्ही व्हायरल लोड नाही केलं, तुला माहिती नाही त्याचं व्हायरल लोड हाय आहे या लो आहे या नॉर्मल मीन्स अनडिटेक्टेड आहे, अनसप्रेस्ड आहे या सप्रेस्ड आहे, तो हे बाळाला EAC वर ठेवायचं, इनहॅन्स अडिअरन्स काउन्सिलिंग वर ठेवायचं. आणि LPVRचं बदले तुम्ही DTG सुरुवात केल्यानंतर 6 महिन्यानंतर व्हायरल लोड टेस्टिंग करावं लागतील हे बाळाला. आता तुमचं व्हायरल लोड अनसप्रेस्ड आहे आणि बाळ EAC वर ठेवलं ऑलरेडी आणि ते LPVRचं स्टॉक आउट झालं आणि ते पूर्ण EAC कम्प्लीट नाही झालं, ते तर पूर्ण 3 महिन्याचं EAC संपूर्ण नाही झालं आणि तुमचं LPVRचं स्टॉकआउट मध्ये झालं, तो हे सिच्युएशन मध्ये इमर्जन्सी बेसिस मध्ये तुम्ही LPVR बदले तुम्ही DTG सुरुवात करू शकतो अलॉंग विथ AL. तो आता बाळ AL LPVR वर आहे या ZL LPVR आहे, LPVRचं स्टॉक आउट झालं, तो LPVRचं बदले DTG देऊ शकतो. आणि हे बाळ तुम्ही EAC वर ठेवावं लागतील, EAC वर ठेवावं लागतील, तुम्ही बघावं लागतील काय प्रॉब्लेम्स आहे, काय इश्यूज आहे, बाळाचं डोसेजचं टाइम बदली करायचं तर बदली करा. आणि तुम्ही मॅक्सिमाइज करायचं की आता बाळ नवीन औषध सुरुवात केलं ते व्यवस्थित घ्यायचा प्रयत्न करायचं. आणि DTG सुरुवात केल्यानंतर 6 महिन्यानंतर तुम्ही व्हायरल लोड टेस्टिंग करावं लागते, ते थोडंसं लक्ष ठेवायचं. आणि तुमचं आता बाळ सेकंड लाईन वर आहे, ते LPVR वर आहे आणि व्हायरली अनसप्रेस्ड आहे, ते व्हायरल लोड कमी नाही होत, सेकंड लाईन वर आहे, तो हे सिच्युएशन मध्ये तुम्ही LPVRचं बदले DTG करू शकतो, बट विथ सासेप डिसिशन. तो PCOE मध्ये रिफर करून सासेपचं डिसिशन घेऊन, बिकॉज पेशंट व्हायरली अनसप्रेस्ड आहे, ते सासेप डिसिशन घेऊन तुम्ही LPVRचं बदले DTG करू शकतो आफ्टर टेकिंग सासेप गायडन्स. आणि EAC वर ठेवायचं बाळाला. आणि DTG सुरुवात केल्यानंतर तुम्ही LPVRचं बदले DTG सुरुवात केलं, 6 महिन्यानंतर तुम्ही व्हायरल लोड टेस्टिंग करावं लागतं. आणि तुम्ही मोस्ट इम्पॉर्टंटली काय प्रॉब्लेम्स आहे ते बाळ अनसप्रेस्ड का आहे ते बघावे लागतील. आणि DTG ऑफर्स द एडव्हान्टेज इन दिस सिच्युएशन बिकॉज डोसिंग थोडंसं मीन्स सोप्या पद्धतीने कमी करायचं प्रयत्न करतं. ते पहिलं 2 वेल घ्यावे लागतील, आता DTG एकच वेल घ्यावे लागतील. ते DTG फ्लेवर आता आम्ही बघितलं ते स्ट्रॉबेरी फ्लेवर आहे, डिझॉल्व केल्यानंतर पाण्यामध्ये विरघळून केल्यानंतर आम्ही टेस्ट केलं, त्याचं स्ट्रॉबेरी फ्लेवर आहे. टॉलरन्स खूप छान आहे आणि इट हॅज अ व्हेरी हाय जेनेटिक बॅरियर, मीन्स ते औषध HIV व्हायरस DTG वर रेसिस्टन्स व्हायचं खूप कमी चान्स आहे. तो it is superior to LPVR in many ways, but this transition in a virally unsuppressed child has to be done with SASEP guidance. ते थोडंसं लक्ष ठेवायचं. आणि DTGचं 10 मिलीग्रॅम सुरुवात केल्यानंतर कसं बाळाला मॉनिटरिंग करायचं, तो एक गोष्ट आहे रुटीन मॉनिटरिंग ऍज पर गाईडलाईन्स. म्हणजे तुमचं आता 6 महिना CBC, LFT, RFT, RBS, लिपिड प्रोफाईलचे तसं तुम्ही दुसरं ART रेजिम्स वर करता, तसं DTG चं रेजिम वर तेच फॉलो करायचं. आणि एक गोष्ट लक्ष ठेवायची, DTG सुरुवात केल्यानंतर या LPVRचं बदले DTG सुरुवात केलं ते 6 महिन्यानंतर तुम्ही व्हायरल लोड टेस्टिंग करायचं. नंतर आता न्यूली इनिशिएटेड चाइल्ड मीन्स आता ART सुरुवात केलं, फर्स्ट टाइम ART सुरुवात केलं, ते व्हायरल लोड टेस्टिंग 6 महिना आणि 12 महिन्याचं नंतर करावं लागतील. आणि त्याच्यानंतर दरवर्ष व्हायरल लोड टेस्टिंग करावं लागतील. आणि LPVRचं बदले तुम्ही DTG सुरुवात केलं तेव्हा पण तुम्ही 6 महिना, 12 महिना अँड देन दरवर्ष फर्स्ट लाईन ART वर आहे दरवर्ष, आणि 6 महिन्यावर सेकंड लाईन आणि थर्ड लाईन वर आहे तर 6 महिन्यावर करावं लागतील. तर ते थोडंसं मीन्स जेवढं गाईडलाईन्स तुम्ही फॉलो केलं सेकंड लाईन वर 6 महिना व्हायरल लोड टेस्टिंग करायचं तेच फॉलो करायचं. आता हाईट अँड उंच आणि वजन दोन्ही मॉनिटर करायचं, ग्रोथ चार्टवर प्लॉट करायचं, अँड रुटीन ब्लड इन्व्हेस्टिगेशन, ब्लड शुगर बघावे लागतील, बिकॉज देर इज अ चान्स ते वजन वाढू शकतो, ब्लड शुगरचं थोडंसं लक्ष द्यावं लागतील.
आणि आता तुमचं बाळ ऑलरेडी तुम्ही DTG सुरुवात केलं आणि आता तर त्यांचं वजन 20 किलोचं वर झालं, तर तुम्ही ट्रान्झिशन करू शकतो. DTG 10 मिलीग्रॅम बदले 50 मिलीग्रॅम देऊ शकता. तर बाळाचं वजन 20 किलोचं वर आहे. आणि तुमचं बाळ 6 वर्षाचं आहे आणि वजन 20 किलोचं वर आहे, तो एक गोष्ट लक्षात ठेवायचं, आम्ही एज क्रायटेरिया फॉलो नाही करता, आम्ही वेट फॉलो करतो. बिकॉज पीडियाट्रिकचं डोसेज चार्ट नेहमी वजनचं इम्पॉर्टन्स देते. वजनाप्रमाणे आम्ही डोसेज देते DTG, वयाचं प्रमाणे नाही देते. आणि DTGचं 50 मिलीग्रॅम जे आम्ही अडल्ट्सला देते या 20 किलोचं वर आहे ते बाळ आम्ही देते, ते फिल्म कोटेड टॅबलेट आहे. ते पूर्ण गिळायला लागतील, त्याला पाण्यामध्ये डिझॉल्व्ह विरघळायचं नाही. बट हे आता नवीन औषध आणि सुरुवात आले 10 मिलीग्रामचं DTG आहे. ते स्कॉड टॅबलेट आहे, तिथे लाईन आहे मध्ये, आणि हे गोळी आम्ही पाण्यामध्ये डिझॉल्व्ह करू शकतो. या बाळ पूर्ण गिळायचं येते तर पूर्ण गिळू शकतो. आणि आता AL आणि DTG सोबत देऊ शकतो. आता AL डिस्पर्सिबल आहे, ते डिस्पर्सिबल आहे तर ते आणि DTG दोन्ही सोबत देऊ शकतो. दोन्ही पाण्यामध्ये विरघून बाळाला देऊ शकतो, पाजू शकतो. तर फक्त ते पाण्याचं किती पाणी, आता DTG साठी आम्ही 10 ml पाणी वापरायचं. आता तुम्ही AL आणि DTG दोन्ही सोबत द्यायचा, तो 20 ml पाणी वापरायचं. आणि इन्शुअर करायचं की दोन्ही औषध व्यवस्थित डिझॉल्व्ह झालं, मीन्स काय तुकडं नाही राहिलं, पूर्ण विरघून बाळाला पाजायचं. आता बाळाला तुमचं आम्ही रेकमेंड करतो की DTG औषध पाण्यामध्ये विरघून बाळाला पाजायचं. बट आता तर पाणी नाही घेऊ शकतो बाळाने, दुसरं काय लिक्विड हवाय तो तर तुम्ही दुधामध्ये या ज्यूसमध्ये या दही या पॉरेज मध्ये डिझॉल्व्ह करू शकतो. बट क्वांटिटी ऑफ लिक्विड हॅज टू रिमेन द सेम. आता तू दूध घेते ते 10 ml दूध मध्ये ते औषध मीन्स ते गोळी विरघून बाळाला पाजायचं. आणि आता बाळ उलटी केलं, आता डोस दिल्यानंतर 30 मिनिट्स मध्ये बाळ पूर्ण डोस उलटी केलं तर ते परत ते पूर्ण बनवून परत बाळाला द्यावं लागतील. 30 मिनिट्स मध्ये बाळ पूर्ण डोस बाहेर काढलं, पूर्ण उलटी केलं तर परत ते डोस द्यावं लागतील परत. आणि DTG सकाळी द्यायचं या संध्याकाळी द्यायचं, कुठला पण टाइम देऊ शकतो, असं काय फिक्स मीन्स आमचं काय रेकमेंडेशन नाही की फक्त रात्रीला द्यायचं या फक्त सकाळी द्यायचं, कुठलं पण टाइम देऊ शकतो. बट सेम टाइम एव्हरी डे मीन्स तेच टाइम रोज द्यावं लागतील. आता तुम्ही सकाळी देते सकाळीच द्या, रात्री देते रात्री द्या, टायमिंग चेंज करू नका. आणि DTG 2 वेळ द्यायचा. आता ते TB आहे बाळाला आणि TBचं औषध चालू जातं, DTG 2 वेळ द्यायचं, तर 12-12 तासाचं गॅप ठेवायचं. तर सकाळी संध्याकाळी तर द्यावं लागतील, तर सकाळी द्या आणि संध्याकाळी 12 तास, 9 वाजता द्यायचं तर 9 वाजता सकाळी, 9 वाजता संध्याकाळी द्यावं लागतील. आणि एनी साईड इफेक्ट्स आहे, आता काय ऍडवर्स इफेक्ट्स आहे DTG युजली स्टडीज हॅव शोन, आम्ही काय अभ्यास केलं हे औषधवर, अँड इट इज वेल टॉलरेट, मीन्स हे छान औषध आहे, काय मेजर साईड इफेक्ट्स नाही आहे. कधी कधी मीन्स झोप येत नाही, बाल थकल्यासारखं वाटतं या डोकं दुखतं असं काहीतरी होऊ शकतील, बट ते एवढं सिरियस नाही आहे. इट इज अ व्हेरी सेफ ड्रग, सोपं, खूप इझी टू ऍडमिनिस्टर, वन्स अ डे डोसेज पण एकच वेळ द्यायचं, 2 वेळ नाही द्यायचं जसं LPVR पेलेट्स देते. आणि साईड इफेक्ट्स खूप कमी आहे, तो इट इज सेफ टू गो अहेड. आणि कुठलं औषध आणि काय इंटरॅक्शन्स आहे, ऍज आय सेड इट इज अ व्हेरी सेफ ड्रग, बट कधी कधी ते इंटरॅक्ट करतं. मीन्स TBचं औषध रायफॅम्पिसिनचं बेस्ड DTG, रायफॅम्पिसिन बेस्ड AKT रेजिम आहे, तो इट इंटरॅक्ट्स विथ DTG, तो DTG 2 वेळ द्यावं लागतील. आणि AKT संपल्यानंतर 2 आठवड्यासाठी तुम्ही DTG 2 वेळ द्यावं लागतील.
आणि आयरन, कॅल्शियम, मॅग्नेशियम सगळं तुम्ही विटामिन, कॅल्शियम सप्लिमेंट्स वगैरे ते कधी कधी रिड्यूस करतं. ऑब्झॉर्प्शन ऑफ डीटीजी इज रिड्यूस बाय दीज सप्लिमेंट्स. तो डीटीजी 2 तास अगोदर या 6 तास नंतर द्यावं लागतील. आता कॅल्शियम, विटामिन, अँटासिड्स वगैरे घेते तर. आणि अँटी कन्व्हल्सन्स कधी कधी डिक्रीज करतं, डीटीजीचं डोस डिक्रीज करतं. म्हणून आता बाळ अँटी कन्व्हल्सन्स वर आहे. आता फेनिटोइन या फिनोबार्बिटोन या कार्बामाझेपिन घेते. ते आता ते औषध बदली करू शकतो, वेल अँड गुड. आता तो तुमचं डॉक्टर बदली नाही करू शकतो तर डीटीजी 2 वेल द्यावं लागतील. आणि आयपीटी सोबत देऊ शकतो डीटीजी सोबत, हो देऊ शकतो. देर इज नो कॉन्ट्राइंडिकेशन. आयसोनियाझाइड हॅज नो इंटरॅक्शन विथ डीटीजी, तो इट इज सेफ. आता बाळ 1 वर्षाचं वर आहे आणि काय टीबीचं सिम्पटम्स नाही आहे, ऍक्टिव्ह टीबी तुम्ही पूर्ण रूल आउट केलं. आता डीटीजी बेस्ड एआरटी रेजिम सुरुवात करायचं, तो डीटीजी बेस्ड एआरटी सुरुवात करू शकतो. आणि त्याच्यानंतर 1 महिन्यानंतर आम्ही आयपीटी पण सुरुवात करू शकतो. आणि बाळ 1 वर्षाचं कमी आहे आणि काय कॉन्टॅक्ट आहे, आता आई टीबी आहे या वडील टीबी आहे, तर ते बाळाला आम्ही पूर्ण टीबी रूल आउट करून आयपीटी देऊ शकतो ते बाळाला. आणि आता एआरटी सुरुवात करायचं, तो तुम्ही डीटीजी एआरटी रेजिम सुरुवात करायचं. आता तुमचं बाळ ऑलरेडी एआरटी वर आहे आणि तुमचं एलपीव्हीआरचं स्टॉक नाही आहे, तो तुम्ही ते बाळाला ट्रान्झिशन करायचं प्लॅन करू शकतो विथ एमसॅक्स अँड प्लॅन टू ट्रान्झिशन टू डीटीजी. बट आता बाळाला एलपीव्हीआरचं स्टॉक आहे, जसं बाळ तुमचं सेकंड लाईन वर आहे आणि एलपीव्हीआर द्यायचं, तर तुम्ही इन्शुअर करायचं तर तुमचं एलपीव्हीआरचं स्टॉक पण आहे. असं नाही आहे की पूर्ण स्टॉक आउट व्हायचं आणि जेवढं बाळ तुम्ही ऑलरेडी सासेप गायडन्स घेतलं या पीसीओईचं गायडन्स घेतलं, आम्ही सांगितलं की एलपीव्हीआर ठेवायचं बाळाला, तो ते बाळासाठी तुम्ही एलपीव्हीआर स्टॉक ठेवा लागतील. आता स्टॉक आउट झालं आणि बाळाचं व्हायरली अनसप्रेस आहे, तर सासेप ओपिनियन घ्यावं लागतील या पीसीओईचं रेफरन्स द्या आम्हाला. आम्ही डिस्कस करून सासेप मध्ये डिस्कस करून तुम्हाला ओपिनियन देऊ शकतो. And last but not the least, there is job aids. These are the apps, and we are continuously monitoring because this is a नवीन औषध आहे. आता इंडियामध्ये सुरुवात केलं, तो वी आर कॉन्स्टंटली मॉनिटरिंग की काय साईड इफेक्ट्स आहे या काय प्रॉब्लेम्स आहे, अँड वी विल इन्फॉर्म यू इन द पाईपलाईन की काय प्रॉब्लेम्स आहे. आता पीसीओईचं रोल काय आहे, आम्हाला मेंटरिंग आणि काय प्रश्न विचार करायचं, कॉम्प्लिकेटेड केसेस आहे डिस्कस करायचं, वी आर ऑलवेज देअर फॉर यू. आम्ही नेहमी डिस्कस करायचा प्रयत्न करतो. आणि सॅक्स पण सपोर्ट देणार, तुम्हाला सपोर्ट देणार. अँड औषधचं प्रिक्युअरमेंट आणि ड्रग डोसेजिंग वगैरे काहीतरी काय प्रश्न आहे तर पीसीओई या सॅक्सला विचार करू शकतो. अँड गोवा, महाराष्ट्र, मुंबईमध्ये आमचं सेंटर पीसीओई सायन इज द नोडल सेंटर. सो यू आर ऑल लिंक टू आवर सेंटर. आणि काय प्रश्न विचार करायचं, काय डिफिकल्ट केसेस आहे, डीटीजी कसं एलपीव्हीआरचं बदले डीटीजी कसं सुरुवात करायचं, ते काहीतरी काय प्रश्न आहे तर आम्हाला ईमेल करायचं. आमचं ईमेल ॲड्रेस fmpcoe@gmail.com या pcoesign@gmail.com. I'll just put it in the chat so that you can email us with any of your queries. आणि सोच मध्ये एंट्री करायचं, तर सोचचं काय द एंट्रीज करायचं, डॉलिटेग्रवीर या ALLPR ते व्यवस्थित सोच मध्ये एंट्री, फार्मासिस्ट स्पेशली सोच मध्ये व्यवस्थित एंट्रीज करावं लागतील. थँक्यू व्हेरी मच फॉर अ पेशंट हिअरिंग. काय प्रश्न विचार करायचे? मॅम, चॅटबॉक्स मध्ये काही प्रश्न आलेले आहेत. कुणाला अनम्यूट करून प्रश्न विचारायचे असतील तर प्लीज विचारा तोपर्यंत. मॅडम, हो. Dr. Prabhakar here again. Yes, Dr. Prabhakar, tell me. Ma'am, just a query because we are starting the patients on TLD and the children are being started on ALD. Yes. Abacavir based regimen. Yes. तो हम लोग तो बहुत डरते हैं अबाकाविर एडल्ट में स्टार्ट करने के लिए,
But have we come across any such scenarios of hypersensitivity in बच्चों? And how do we like, अगर बहुत छोटा बच्चा रहेगा तो केयरटेकर तो अपने को बताएगा ही कि उसका शरीर गर्म लग रहा है या फिर सम रैशेस, सो कैसे उसको हम लोग जल्दी पिकअप कर सकते हैं, सो दैट बिकॉज it is considered to be one dreaded this. Of course, I have never, except for only one case in adult, Mhm. abacavir hypersensitivity अभी तक मैंने नहीं देखा है. So, like, how to catch this in the pediatric age group? So there are two things. If the drug has been given, the mother or the caretaker will tell you कि आमचं बाळ हे abacavir. First of all, abacavir's hypersensitivity is quite rare. Now we as a Yeah. PCOE center of excellence, because we are handling children alone, we see a few cases, not many, but a few cases. Maybe I would say roughly 5 or 6 in a year, which is not a very large number, but we have seen a few cases. So the history is very classical that after taking abacavir, the child has had a very severe rash. The child has become completely red with itching and urticaria. But it is a very severe rash. It is not a mild rash. And based on that, you can diagnose that this is abacavir hypersensitivity. And what we do to confirm it is we send a test called HLA B5701. HLA B Yes. HLA-B asterisk 5701. It is done at Metropolis Lab or SRL, one of the labs. And that confers that this child has got a genetic tendency to have a hypersensitivity reaction to abacavir. So based on those test results, there is a confirmation on abacavir's hypersensitivity. Otherwise, usually abacavir is a very, very safe drug. Very few cases we have seen. And those drugs, those patients who have been on AL, LPBR or AL DTG, and they've had abacavir's hypersensitive, then we have switched to ZL DTG or ZL LPBR, depending on the age of the child and weight of the child. Okay. So, Okay. Yeah. Thank you, ma'am. And one more question, ma'am. Like, now we have, hello. yes, go ahead. We Yes, have, we are linked to link the center. We have prisoners in our cohort. तो लाइक कभी कभी हमको सेम डे इनिशिएट करना पड़ता है, एंड समटाइम्स इट हैपेंस लाइक पेशेंट नहीं आया तो भी वहाँ का मेडिकल ऑफिसर लिए लिख के भेज देता है कि क्लिनिकली स्टेबल जेल के. सो हैव वी कम अक्रॉस लाइक सम बच्चू इज गेटिंग डिलीवर्ड इन सम अदर एआरटी सेंटर एंड या फिर ऐसे कुछ हुआ है क्योंकि हम लोगों को स्टार्ट करना पड़ा ऐसे, बिकॉज आई बिलीव एआरटी इज नेवर एन इमरजेंसी. correct. It is never an emergency. It is always best, if it's a child, it's always best to examine the child, rule out opportunistic infections, and then start it. Because if you start ART in a child immediately on day one, and the child is harboring an underlying opportunistic infection, the child will develop iris And immune reconstitutive syndrome, and then you will have to look after the child. They may fall very sick. So it's always better to rule out an opportunistic infection, or if there's an infection like TB, treat the TB, and then 2 weeks after AKT, we start ART. Or depending what the opportunistic, if it's a PCP pneumonia, we start treatment for PCP pneumonia, depending on what it is. Child can come with any opportunistic infection. So it's important to rule it out, and if it is present, treat it, and then start ART. That way you're safe. You're not in, putting yourself or the child in any danger. any danger, absolutely. ठीक. Thank you, ma'am. Thank you so much. Welcome. Dr. Usha Surath ma'am, please unmute करता. Thank you, madam. Thank you, madam. Most बोला welcome. ma'am. Thank you, madam. चांगलं झालं lecture तुमचं. Most welcome. Thank you so much. I hope you enjoyed listening to. Thank you. Khan Hospital. Right. Ma'am, there's a question in the chat box. How do we do EAC in children? Okay, so EAC it is a very age-based thing, but mostly when we do EAC here at PCOE Science, we take the mother or father or the caregiver into consideration, because children are not going to, depending on how old they are, up to the age of 11 or 12 years old, they depend on the parents. So we counsel the parents. We, ask them the importance of HIV,
teach them about the disease. There's also a age-appropriate disclosure. We try to disclose the disease in the best appropriate way based on the age of the child and the mental capacity of the child, and encourage the child to take the medicine for his own health. So, to give you an example, we tell them a story that if there are soldiers on the border, and we give an analogy that your body's got an immune system, like you've got your own soldiers inside. The virus is trying to harm your immunity or harm those soldiers. So that's the reason we're giving you ART to suppress the virus so that your immunity and you become strong, and your immunity or your soldiers remain intact and you don't get opportunistic infections. So we try to do it in the most simplest way in the language of the parents, whether be it Marathi or Hindi or whatever the local language, and encourage both the child as well as the parents, and taking the family into consideration. So because many times the parents have got difficulties, financial problems, so on and so forth. So we try to help them in the best possibility and overcome those barriers. So it is a case-to-case basis. It's not a one-size-fits-all approach. Every child has a different circumstances, different family background. So we have to take all that into consideration, counsel them, empathize with them, give them the necessary support, and tell them that you're there for them, so they don't feel isolated, they're not alone, especially with the adolescent age groups. They feel that, why me? Why did I have this infection? All those questions come into play. So we have to understand them and encourage them, but at the same time insist that they stay adherent to therapy so that they live longer and live a healthy life. That is our approach. Thank you. Yeah, a more holistic approach, I would say. Yeah, next question. Any child have hyperglycemia secondary to DTG or seen to DTG? So we have not seen any child so far with very with hyperglycemia or diabetes kind of symptoms. But yes, we have to monitor the blood sugar at every 6 months. So every 6 months we do look into it, and if the blood sugar turns out to be high, then we investigate further. We might do a fasting blood sugar, HbA1c, etc. But so far we've been, it is a very safe drug. So the incidence of hyperglycemia in our Indian cohort is quite very, very low. I'd say hardly 1 or 2%. So I don't think we should be too worried about it at this stage. But yes, as we go along, this is a new drug. If we do come up with further findings, we will inform you. But so far with 50 milligrams of DTG, we've not seen much of hyperglycemia, or even with TLD for that matter. Which drug should be given if the weight of the baby is less than 3 kg? So as I mentioned earlier, it will be AL-LPBR, but LPBR syrup would have to be procured and procured from MSAX or MDAX as the case may be. But again, this is a case-to-case basis. The MDAX or MSAX doesn't provide it, for all children. It has to be on a case-to-case basis. LPBR syrup and AL-LPBR. Kindly advise about anticonvulsant and DTG dose. So I'll just go back to the slide that I mentioned. If the DTG, just a minute. Just go back to the slide here. I hope you can see the slide. Yes, ma'am. Yeah. So if carbamazepine is given, or phenytoin or phenobarbital are given, these are 3 anticonvulsants that interact with dolutegravir, with DTG. So if these drugs are being given to the child, then dolutegravir or DTG has to be administered twice a day, 12 hours apart, morning and evening. 2 वेळा द्यावं लागतील आणि 12-12 तासाचं गॅप ठेवायला लागतील. So if these are the drugs, if there are other anticonvulsants, most likely they are unlikely to occur. But there is a good app that checks for drug interaction, which is called iChart. I'm happy to share the link in the chat. It's called iChart. It is a Liverpool link, iChart. You can use this app to look for interactions between drugs and ART. It is primarily, I just hope it is the right one. I'll just stop sharing my screen so I can share it. And there is this app that can be used to check for drug interactions. But with regard to anticonvulsants, these are the 3 ones that have a bearing on DTG.
more questions? No question, more questions in the chat box. कोणाला प्रश्न विचारायचे असतील तर प्लीज अनम्यूट करा. Yeah, I've just shared the link for the eye chart drug charting. It's called a Liverpool HIV eye chart. Basically, this is a very helpful app which tells you the interaction between any drug and ART. And this can be used in your day-to-day scenario if you are confused whether this drug interacts or not. So we use this. It is available on Google, on Android phones as well as on iPhones. So you can download the app and use it as a ready reckoner to your prescription, drug prescription. Thank you so much, ma'am. I don't think there are any more questions. Email ID has already been shared for PCOE. It is fmpcoe@gmail.com. तुमचे काहीही प्रश्न असतील तर प्लीज मॅमना fmpcoe@gmail.com या email ID वर फॉरवर्ड करा. Thank you so much, ma'am, for facilitating this session and especially for the demonstration video, which was very helpful. Thank you to all the participants for patient listening and joining us for the RDLS session. Thank you again. Ma'am, can we conclude the session now? Yes, please. Thank Thank you you so very much. much. Thanks for a patient hearing.